ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. पर्यावरणपूरक गणेश मूर्ती तयार करण्यासाठी लागणाऱ्या माती, रंग आणि वाहतूक, वीज आणि मजुरीच्या वाढत्या खर्चामुळे सिंधुदुर्गातील मूर्तिकार मोठ्या आर्थिक संकटात सापडलेत. कुडाळ येथील पारंपरिक गणेश मूर्तिकार आनंद माडिये यांनी शासनाकडे मदतीची हाक देत गोवा शासनाप्रमाणे सिंधुदुर्गातील मूर्तिकारांनाही आर्थिक अनुदान देण्याची मागणी केली आहे. गोवा सरकार स्थानिक गणेश मूर्तिकारांना प्रति फूट गणेश मूर्ती मागे सुमारे 200 रुपये अनुदान देतं. याच धर्तीवर महाराष्ट्र शासनानेही सिंधुदुर्गातील गणेश मूर्तिकारांसाठी अनुदान योजना सुरू करावी अशी प्रमुख मागणी आहे. शाळा आहे ना ती वडील परिचित आहे. ज्यावेळी वडील वगैरे गणपती बनवायचे त्यावेळी एवढं महागाई नव्हती. आता जी एवढी महागाई झाली की भरपूर, म्हणजे वाहतूक खर्च वाढला, लाईट वीज वाढलं. म्हणजे पूर्वी आता 200 यायचं काय बिल यायचं, ते आता 5-5 हजार रुपये बिल येतं आम्हाला. म्हणजे हा धंदा करण्यासाठी खूप म्हणजे रंगकाम वाढलं. परत ते माती आमन गुजरातवरनं आणतो तिचं गाडी भाडं वाढलंय. असं म्हणजे आता हे जी कला जिवंत राहिली पाहिजे तर गोवा शासन जसं प्रति फूट 200 रुपये देतं तसं महाराष्ट्र सरकारने पण काहीतरी ह्याच्यावर केलं पाहिजे, तर ही कला जिवंत राहील. नाहीतर ह्याच्यात काही राहत नाही. मातीमध्ये म्हणजे कोण आधी मेन म्हणजे कारागीर नाही, कारागिरांची मजुरी कमी 1000पासून सुरू. म्हणजे जो मूर्तिकार आहे त्याला काही ते राहत नाही. म्हणून ही कला जिवंत राहिली पाहिजे तर महाराष्ट्र सरकारने या विश्वकर्मा काहीतरी योजना आहे त्याच्यातनं आमचा विचार केला पाहिजे, तर ही कला जिवंत राहील.